Effects of air pollution on plants and animals. What are the effects of air pollution? Plants. Stomata get close. In the leaf, there is a stomata. Stomata opens and close. That is if pollution is there, then stomata of the leaf is closed. Then it affects on the production of food, release of waste products from the leaf automatically stop. Slowing down of rate of photosynthesis. That's why photosynthesis occurs due to leaf. Inside the leaf there is a chloroplast. If stomata is closed, then photosynthesis stop. Growth is retarded. फोटोसिंथेसिस अगर थांबली तर त्या ठिकाणी त्या वनस्पतीची वाढ सुद्धा थांबेल. लिव्स फॉल ऑफ ऑर बिकम येलो, म्हणजे वनस्पतीची जे लिव्स असतात येलो कलरचे आपल्याला दिसतात, हे एअर पोल्युशनमुळे होत असतं. म्हणजे प्लॅन्ट्सवरती त्या ठिकाणी जर टोमॅटोज क्लोज झाला, येस, रॉ मटेरियलच जर कधी नाही मिळाले, ऑक्सिजनच कधी ॲब्सॉर्ब नाही केला, वेस्ट प्रॉडक्ट्स नाही बाहेर टाकले गेले, तर त्या ठिकाणी मग पूर्ण प्रोसेस ही बंद होते. फोटोसिंथेसिस सुद्धा स्टॉप होते आणि त्याच्यामुळे वनस्पतीची वाढ ही थांबते. ॲनिमल्स. व्हॉट आर द इफेक्ट्स ऑफ एअर पोल्युशन ऑन ॲनिमल्स? सगळ्यात मोस्ट म्हणजे हार्मफुल गॅसेसमुळे रिस्पिरेशनचा प्रॉब्लेम. रिस्पिरेशन इज ॲडव्हर्सली अफेक्टेड. नंतर डोळ्यामध्ये हे डस्ट पार्टिकल्स किंवा पॉयझनस गॅसेस जर गेले तर इरिटेशन ऑफ आईज. येस, दॅट इज द इफेक्ट. नाउ द मोर इफेक्ट्स ऑफ एअर पोल्युशन विल स्टडी here. That is the effects of air pollution, that is the global warming. ओझोन लेअरचा त्या ठिकाणी काय इफेक्ट होतो ते ठिकाणी आपण बघणार आहोत. सो दॅट इज कॉल्ड एज अ ग्रीन हाऊस इफेक्ट. डिप्लिशन ऑफ ओझोन लेअर, त्या ठिकाणी ओझोन लेअर इज गेटिंग डिप्लिटेड ड्यू टू द ग्रीन हाऊस इफेक्ट अँड ग्लोबल वॉर्मिंग. याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड जो वातावरणामध्ये प्रेझेंट असतो तो हा लेस क्वांटिटीमध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये असतो. इट प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल ऑफ ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट. सोलर हीट त्या ठिकाणी ॲब्सॉर्ब करतो. ओव्हर द लास्ट 100 years प्रोपोर्शन ऑफ CO2 हॅज बीन इन्क्रीज. इंडस्ट्रियलायझेशनमुळे कार्बन डायऑक्साईड गॅसचं प्रमाण या ठिकाणी जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे इफेक्ट ऑफ द CO2 ऑन अर्थ टेम्परेचर इज नथिंग बट ग्रीन हाऊस इफेक्ट. त्याच्यामुळे या ठिकाणी ग्रीन हाऊस इफेक्ट ऑकर होतो अर्थवरती. तसेच नायट्रस ऑक्साईड, मिथेन आणि क्लोरोफ्लोरोकार्बन्स हे काय करतात, हीट ट्रॅप करतात सगळे मिळून, आणि त्यालाच आपण ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतो. तो व्हॉट इज अ ग्रीन हाऊस इफेक्ट? आय विल शो यू वन व्हिडिओ अगेन रिगार्डिंग द ग्रीन हाऊस इफेक्ट. यू कॅन अंडरस्टँड क्लिअर हाऊ ग्रीन हाऊस इफेक्ट ऑकर्स. Important effect of pollution is the greenhouse effect. The CO2, methane, nitrogen dioxide and ozone gases create a blanket effect on the earth. They hold up the heat of the sun. During the day, the earth gets heated up due to the sun's rays, and at night the heat is emitted and goes back to the sky. Due to this, the weather on the earth remains cool, and this is the natural greenhouse effect. So long as the proportion of gases in the atmosphere are balanced, the living things on the earth are protected. But if this proportion increases, then global warming takes place and it has to be faced. Due to the smoke from vehicles and factories and fuel burning, the greenhouse gases have increased. Due to this, the absorption of heat has increased, and so the greenhouse effect takes place. If greenhouse gases would not have been there, then temperature would be at minus 18 degrees centigrade. For a human being to survive, a temperature of 15 degrees centigrade is required. After China and North America, India stands at the third position in the production of greenhouse gases. Acid rain is a very grave health hazard. Now this is the greenhouse effect. Second is the acid rain. Yes, air pollution. Second, that is acid rains. असं ॲसिड रेन्समध्ये काय असतं बघा, ऑक्साईड्स ऑफ सल्फर, नायट्रोजन हे काय असतात ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होतात इंडस्ट्रीमधून. कशामुळे होतात? इंडस्ट्रीमध्ये कोलचं बर्निंग होतं, वूड बर्निंग होतं, पेट्रोल डिझेल व्हेकल्समध्ये वापरले जातात. त्या
त्यामुळे काय होतं की हवेमध्ये सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड हे गॅसेस रिलीज होतात. अँड हे ऑक्साईड मिक्स झाल्यामुळे त्या ठिकाणी जे रेन वॉटर आहे ते रेन वॉटरमध्ये त्याची रिॲक्शन होते, ते मिक्स होतात, त्याच्यात डिझॉल्व्ह होतात आणि त्याच्यापासून सल्फ्युरिक ॲसिड, नायट्रिक ॲसिड, नायट्रस ॲसिड तयार होतात. आणि हे सल्फ्युरिक ॲसिड, नायट्रिक ॲसिड म्हणजेच काय झालं? ॲसिड रेन. दे मिक्स with the raindrops and snowflakes and comes down as rain, that is called acid rain. आणि त्या ॲसिड रेनमुळे काय होतं त्या ठिकाणी सॉईलची ॲसिडिटी, पाण्याची ॲसिडिटी ही वाढते. जसं आपल्या शरीरामध्ये ॲसिडिटी वाढल्यामुळे आपल्याला कसा त्रास होतो त्याप्रमाणे सॉईलमध्ये ॲसिडिटी वाढल्यामुळे त्या प्लांट्स आणि ॲनिमलच्या बॉडीमध्ये ते वॉटर पाणी गेल्यामुळे त्या ठिकाणी त्रास होतात. इरोजन, बिल्डिंग, हिस्टोरिकल जे मोन्युमेंट्स आहेत, ब्रिजेस आहे किंवा मेटलचे ते आयडॉल्स आहेत, स्टॅच्यूज वगैरे, ते सुद्धा ॲसिड रेनमुळे खराब होत असतात. येस, म्हणजे सल्फर डायऑक्साईड गॅस NO2, SO2, CO2 हे कशामुळे येतात? इंडस्ट्रीमधून येतात. इंडस्ट्रीमधून रिलीज झाल्यामुळे त्या ठिकाणी काय होतं की ते गॅसेस कंबाईन्स विथ वॉटर ड्रॉपलेट्स आणि मग ते पाण्यात मिक्स होतात आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्या रेन वॉटरमुळे त्या ठिकाणी हे नायट्रिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड या ठिकाणी मिक्स झाल्यामुळे त्याला आपण ॲसिड रेन म्हणतो आणि ते पाण्यात मिक्स झाल्यामुळे त्या ठिकाणी हे वॉटर ॲसिडिक होतं आणि त्याचा इफेक्ट हा प्लांट्स आणि ॲनिमल्सवर होत असतो. नाव सी दिस इफेक्ट्स ऑफ ॲसिड रेन थ्रू दिस व्हिडिओ. Are created due to pollution. After burning coal, wood, and oil, the oxides of sulfur and nitrogen are released in water. They get mixed in rainwater, and from it, sulfuric acid and nitric acid get formed. When these acids mix in the rainwater or snowflakes, then the rain which falls is called acid rain. Rainwater is pure. In this water, CO2, ammonia, and iron are present in small amounts. The pH of pure water is 7, but the pH of rainwater is 5.6. When this pH gets less than 5.6, then that rainwater is called as acid rain. The effects of this are felt on the human body. Asthma, diseases of the lungs, heart, and arteries, the harmful effects on the uterus, and childbearing are included. Acid rain badly affects the place where it falls and on microorganisms, animals, plants, and the fishes in rivers and nullahs. When acid rain falls on crops and plants, then the signs of damage are seen on the leaves. Leaves get spots, burn out, or get twisted. Research showed that the Melamsora medusa disease on the oak tree reduced by 14% when normal rain fell on it. Acid rain was first identified in 1872 in Sweden, and in 1950 its study began in North America. So this is the acid rain and their effects. Now air pollution have hazardous effects on living organisms. They also mostly effect of greenhouse effect also and acid rain also. But what are the precautions? How to prevent this air pollution? How to stop or how to minimize? So what are the different methods to prevent air pollution? Now we will see some steps to reduce the air pollution. Now here you will see preventive measures of air pollution. First, what are the prevention? First, smoke emerging from factories contain harmful particles. Hence, pollution controlling machinery should be used. That is a example like arresters, filters. म्हणजे कंपनीमधून किंवा इंडस्ट्रीमधून किंवा वाहनांमधून, व्हेकल्समधून जो स्मोक निघतो त्या स्मोकमध्ये हे गॅसेस असतात, पॉयझनस गॅसेस. मग त्याला फिल्टर केलं पाहिजे की ते गॅसेस बाहेर हवेमध्ये पसरले नाही पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी पण अवेलेबल आहे. अरेस्टर्स म्हणजे ते गॅसेसला ते अरेस्ट करतात, ते त्या ठिकाणी त्याचा वापर केला पाहिजे. फिल्टर बसवले पाहिजेत. म्हणजे इलेक्ट्रॉनिक प्रेसिपिटर्स आणि स्क्रबर्स या चिमणीमध्ये जर त्याचा वापर केला तर ते जे हार्मफुल गॅसेस येते ते ठिकाणी अटकून जातात, म्हणजे हवेमध्ये मिक्स होत नाही. सेकंड आहे प्रॉपर डिस्पोजल ऑफ स्टिंकिंग वेस्ट जनरेटेड इन सिटीज. शहरी भागामध्ये वेस्ट हे मोठ्या प्रमाणात येतं. प्लॅस्टिक असेल, गार्बेज असेल, ते जाळल्यामुळे किंवा त्याचा वापर
त्या ठिकाणी हवेमुळे झाल्यामुळे पडल्यामुळे ते पाण्यात मिक्स होतात किंवा ते हवेमध्ये जाळल्यामुळे त्या ठिकाणी हार्मफुल गॅसेस होतात. म्हणून त्याचं प्रॉपर त्या ठिकाणी वेस्टचं जनरेशन केलं पाहिजे, त्याची विल्हेवाट चांगल्या प्रमाणे केली पाहिजे. मॅनेजमेंट ऑफ सॉलिड वेस्ट दॅट इज अ मोस्ट इम्पॉर्टंट. देन थर्ड आयडिया दॅट इज अ कंट्रोल ऑन ॲटॉमिक टेस्ट. ॲटॉमिक टेस्ट केल्या जातात. आता तुम्हाला माहिती आहे काही ॲटॉमिक टेस्ट करायचे असेल किंवा केमिकल वेपन्स त्या ठिकाणी ते टेस्टिंग करायची असेल, त्यामुळे काय होतं की स्मोक निघतो आणि एअरचं पोल्युशन होत असतं. देन नेक्स्ट कंट्रोल ऑर बॅन ओवर CFC प्रोडक्शन. CFC म्हणजे क्लोरोफ्लोरोकार्बनचं प्रोडक्शन त्या ठिकाणी बॅन आला पाहिजे, त्याच्या प्रोडक्शनमध्ये कंट्रोल केला पाहिजे. क्लोरोफ्लोरोकार्बन्समध्ये सुद्धा हे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत, याच्यामुळे सुद्धा ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे अर्थचं टेम्परेचर हे मोठ्या प्रमाणे वाढू शकतं, वाढतं आहे आणि ते कंट्रोल केलं पाहिजे. नाव दीज आर द सम प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ऑफ एअर पोल्युशन. So next video we'll study about water pollution.